नमस्कार, मी शुभांगी स्वागत करते तुमचं शुभांगी स्किल्स रेसिपीजमध्ये। आज आपण बघणार आहोत नाचणी सत्व किंवा नाचणीचं पीठ घरी कसं तयार करायचं यासाठी उपयोगी टिप्स। नाचणी ही लहान बाळापासून तर अगदी वयस्कर वयोवृद्धांसाठी खूप उपयोगाची आहे। नाचणी खाल्ल्याने आपल्या शरीराला भरपूर फायदे मिळतात। नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस असतं। नाचणी ही थंड स्वरूपाची असते, त्यामुळे पचायला देखील जड जात नाही। त्यामुळे लहान बाळाला नाचणीचा आहार देणे खूप आवश्यक आहे। यामुळे लहान बाळाची वाढ अगदी झपाट्याने होते। नाचणी खाल्ल्याने वजन देखील कमी होतं, तर नक्कीच ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी आपल्या आहारामध्ये नाचणीचा वापर करावा। पण या नाचणीचं अगदी योग्य प्रकारे पीठ कसं बनवायचं जेणेकरून आपल्या शरीराला याचे गुणकारी फायदे मिळतील ते आज मी सांगणार आहे। तर इथे बघू शकता मी 1 किलो एवढी नाचणी घेतलेली आहे। नाचणी ही विटकरी रंगाची असते आणि अगदी मोहरीसारखी असते, बारीक दाणे असतात। तर सुरुवातीला ही नाचणी स्वच्छ करून घ्यायची आहे, निसून घ्यायची आहे। त्यानंतर हिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। तर यामध्ये पाणी टाकून तिला चांगलं चोळायचं आणि त्यानंतर थोडा वेळ थांबायचं, म्हणजे नाचणी पातेल्यामध्ये खाली बसते आणि त्यातील कचरा पाण्यावरती तरंगतो। अशा वेळी हे पाणी फेकून द्यायचं आहे। तर जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत नाचणी धुवून घ्यायची आहे। त्यावर केमिकल्स किंवा फवारणी केलेली असते, त्यामुळे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे। तर बघू शकता नाचणी इथे मी 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे। त्यानंतर यामध्ये पाणी टाकून 7 ते 8 तासांसाठी ही नाचणी आपल्याला भिजत ठेवायची आहे, म्हणजे ती छान फुलून येईल। तर कंप्लीट एक रात्रभर या नाचणीला भिजत ठेवायचं आहे। तर यावर झाकण ठेवून एखाद्या ठिकाणी उबदार ठिकाणी ठेवायचं आहे। गॅस वट्यावर ठेवू शकता किंवा ओव्हनमध्ये ठेवून द्यायचं आहे। तर बघू शकता कंप्लीट 8 तास झालेले आहेत आणि नाचणी छान भिजली आहे, मस्तपैकी डबलने फुलून आलेली आहे। आता एखाद्या चाळणीच्या साहाय्याने ही नाचणी चाळून घ्यायची आहे, म्हणजेच त्यातील पाणी काढून टाकायचं आहे। तर बघू शकता इथे मी एक पातेलं घेतलंय, त्यावर चाळणी ठेवलेली आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे नाचणी त्या चाळणीमध्ये टाकून घ्यायची आहे। तर नाचणी ही थोडी चिकट स्वरूपाची असते, तर रात्रभर आपण तिला भिजू घालून ठेवलं होतं, त्यामुळे पाणी टाकून एकदा स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून वास वगैरे आला नाही पाहिजे। तुम्ही इथे चाळणीवर एखादा कॉटनचा कापड टाकून डायरेक्ट त्यामध्ये देखील गाळून घेऊ शकता, पण हिला मी धुवून घेतले त्यासाठी मी चाळणीचाच वापर केलेला आहे। थोडा वेळ निथरट ठेवायची आहे। तर बघू शकता इथे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्यावर एक कॉटनचा कापड टाकलेला आहे आणि त्यामध्ये आता ही नाचणी टाकून तिला पॅकबंद असं गाठ मारून घ्यायची आहे। तर व्यवस्थित पॅकबंद अशी गाठ मारून घ्यायची आहे। आता या नाचणीला आपल्याला मोड आणण्यासाठी ठेवून द्यायचं आहे। तर सुरुवातीला त्यातील सगळं पाणी आपल्याला निथरून घ्यायचं आहे। तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यावर चाळणी ठेवून नाचणी त्यावर अशा प्रकारे ठेवून दिलेली आहे, त्यातील सगळं पाणी निथरेपर्यंत। त्यानंतर पाणी निथरल्यावर त्याच ओढणीने मी नाचणीला एकदा गुंडाळून घेते आणि एखाद्या उबदार ठिकाणी झाकून ही नाचणी 7 ते 8 तासांसाठी ठेवून द्यायची आहे, म्हणजे तिला छान मोड येतील। तर 7 ते 8 तासांसाठी ही नाचणी मी ओव्हनमध्ये ठेवून देणार आहे। तुम्ही गॅस वट्यावर किंवा एखाद्या उबदार ठिकाणी ठेवू शकता। तर कंप्लीट 7 ते 8 तासानंतर बघू शकता नाचणीला मस्त असे मोड आलेले आहेत।
तर कुठल्याही धान्याचे जेव्हा आपण कडधान्यामध्ये रूपांतरण करतो, त्याला छान मोड आणतो, तेव्हा ते कडधान्य आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी असते। तर असे कडधान्य खाल्ल्याने आपल्या शरीराला खूप फायदे मिळतात। तर आता ही मोड आलेली नाचणी एका कापडावर टाकून घरातच वाळवून घ्यायची आहे, उन्हात वाळवायची नाही। घरातच साधारण 1 ते 1.5 दिवस मी हिला फॅनखाली वाळवून घेतलेला आहे। तर वाळली आहे की नाही ते कसं ओळखायचं, तर खाऊन बघायची, दाताला छान कणखर लागली अशा वेळी दळून आणायची आहे किंवा मिक्सीवर देखील दळू शकता। तर बघू शकता 1.5 दिवसामध्ये नाचणी घरामध्ये छान वाळलेली आहे। अशा वेळी मी हिला गिरणीतून दळून आणणार आहे। तर तुम्ही इथे नाचणी सत्व मुलांसाठी बनवणार असाल, लहान बाळांसाठी बनवणार असाल तर तुम्ही नाचणी 4 ते 5 तास सुकवल्यानंतर कढईमध्ये मंद आचेवर भाजून घ्यायची आहे। त्यानंतर तिचं पीठ बनवायचं आहे। अशा प्रकारे तुम्ही नाचणी सत्व बनवून लहान मुलांना देऊ शकता। पण इथे मला उन्हाळ्यासाठी वाळवणीचे पापड बनवायचे आहेत किंवा वेगवेगळ्या रेसिपीज यापासून बनवायच्या आहेत, त्यामुळे मी या नाचणीला भाजणार नाही आहे, डायरेक्ट असंच दळून आणणार आहे। पण दळून आणताना नाचणी छान वाळलेली आहे की नाही याची काळजी घ्यावी। नाचणी वाळलेली असेल तेव्हाच दळायला द्यावी आणि बारीक पीठ दळून आणावं। तर बघू शकता इथे नाचणीचं बारीक असं पीठ मी दळून आणलेलं आहे। आता या पिठापासून तुम्ही हवं त्या रेसिपीज बनवू शकता, अगदी लहान बाळापासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी तुम्ही याच्या वेगवेगळ्या रेसिपीज बनवू शकता। तर नाचणीच्या पिठापासून तुम्ही उन्हाळ्यासाठी वाळवणीचे पदार्थ बनवू शकता, नाचणीचे पापड बनवू शकता, खीर, लाडू, शिरा अशा प्रकारचे गोड पदार्थ, तसेच डोसा, इडली, भाकरी, थालीपीठ किंवा तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार तुम्ही वेगवेगळे पदार्थ नाचणीच्या पिठाचे बनवू शकता। तर नाचणीच्या या पिठाचा रोजच्या आहारामध्ये समावेश केल्यास आपल्या शरीराला यापासून चांगले बेनिफिट मिळतात। तेव्हा अशा प्रकारचं नाचणीचं पीठ घरी नक्की तयार करा आणि हे पीठ थंड झाल्यावर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा। नॉर्मल टेम्परेचरला हे पीठ 1 महिना टिकतं आणि जर तुम्ही हे पीठ फ्रीजमध्ये ठेवलं तर 1.5 ते 2 महिने आरामशीर हे पीठ चांगलं राहतं। तर आजच्या या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटद्वारे नक्की कळवा। आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।